Okay, now today we have to see phasor representation of an alternating quantity. आता फेजर रिप्रेझेंटेशन म्हणजे काय ह्या फिगरवरून समजेल तुम्हाला. तर बघा हा ए सी करंट आहे, सायनोसायडल वेव्ह. तर बघा ज्यावेळेस एक्स ॲक्सिस आहे त्यावेळेस निश्चितच हा करंट हा काय असणार आहे, झिरो. ज्यावेळेस हा करंट आपण ह्या पॉईंटला जाईल याला आपण बी कोऑर्डिनेट म्हणू. तसं असं समजूया की हा जो सायनोसायडल वेव्ह आहे, ए सी वेव्ह, तर याचं वन कंप्लीट सायकल आणि याचं वन कंप्लीट रोटेशन यांचा दोघांमधला टाईम हा सेम आहे, एक लक्षात घ्या. म्हणजे लक्षात घ्या ज्यावेळेस आपण याला अँटी क्लॉकवाईज रोटेट करू, म्हणजे जेव्हा हा व्हील एपासून बीपर्यंत जाईल तेव्हा हा ए सी करंट बीपर्यंत जाईल, इन्क्रीज होणार आहे. जेव्हा हा बीपासून सीपर्यंत जाईल त्यावेळेस हा ए सी करंट मॅक्सिमम होणार आहे. तिथं बघा प्रत्येक वेळेस आता ए सी करंट चेंज होतं आहे, परंतु फेजमध्ये बघा हा अँगल थिटा काय झालेला आहे, इन्क्रीज झालेला आहे. नंतर सीकडून डीकडे येताना, त्याचप्रमाणे डीकडून ईकडे येताना हा निगेटिव्ह एक्स ॲक्सिसला म्हणजे पुन्हा इथे हा झिरो होणार आहे. नंतर ईकडून एफ जी, त्याचप्रमाणे एच आणि पुन्हा या इथं ए दिलेलं आहे. तर यालाच आपण काय म्हणणार आहे, फेजर किंवा फेज रिप्रेझेंटेशन म्हणणार आहे. तर आता हे कशा पद्धतीने केलेलं आहे ते आपण बघूया. बघा, वन कंप्लीट सायकल ऑफ साईन वेव्ह इज रिप्रेझेंट वन कंप्लीट रोटेशन ऑफ फेजर. जो सर्कल दिलेला आहे त्याला आपण काय म्हणणार आहे, फेजर. इन अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन ऑफ रोटेशन इज प्युअरली कन्व्हेन्शनल डिरेक्शन विच हॅज बीन युनिव्हर्सली ॲडॉप्टेड. म्हणजे सायंटिस्टने ठरवून घेतलं की ही जी डिरेक्शन आहे आपण कशी घेऊया, अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन. चला आपण त्याची माहिती मिळू. बघा, ॲट पॉईंट ए द वाय ॲक्सिस प्रोजेक्शन इज अन इंस्टंटेनियस व्हॅल्यू ऑफ करंट इज झिरो. बघा ए पॉईंटला ह्या करंटची व्हॅल्यू काय आहे, झिरो. ॲट पॉईंट बी द वाय ॲक्सिस प्रोजेक्शन the length of phasor is equal to the maximum value of alternating quantity. So instantaneous value of current at this position I is equal to Im sin theta. म्हणजे बघा या इथं हा आपल्याला बी पॉईंट दिलेला आहे. ॲक्च्युली इथं बघा फेजर हा चेंज झालेला आहे, फेज चेंज झालेला आहे. यावेळेस Im sin थीटा ही व्हॅल्यू येणार आहे. नंतर पुढे बघा, ॲट पॉईंट सी द वाय ॲक्सिस प्रोजेक्शन ओ सी. सीला वाय हा जो वाय ॲक्सिस आहे हा प्रोजेक्शन होणार आहे ओ सीला, रिप्रेझेंट एंटायर लेंथ ऑफ फेजर दॅट इज इन्स्टंटेनियस व्हॅल्यू इक्वल टू मॅक्सिमम व्हॅल्यू ऑफ करंट. तर इथं ओ सी म्हणजे सी पॉईंटला इथे करंटची जी व्हॅल्यू असणार आहे ती काय असणार आहे, मॅक्सिमम. सिमिलरली ॲट पॉईंट डी द वाय ॲक्सिस प्रोजेक्शन बिकम्स आय एम साइन थीटा. आता डीला बघा इथं व्हॅल्यू काय झाली, कमी. ॲट पॉईंट ई द वाय ॲक्सिस प्रोजेक्शन इज झिरो. पुन्हा ॲट पॉईंट ईला बघा हा जो वाय ॲक्सिस आहे त्याचं प्रोजेक्शन म्हणजे तो पुन्हा कुठे येणार आहे, एक्स ॲक्सिसवर. आणि सिमिलरली ह्या पद्धतीने हे होत राहणार आहे. तर ही होती. पुढचा आपल्याला पॉईंट घ्यायचा आहे बघा, कन्सेप्ट ऑफ फेज अँड फेज डिफरन्स. आता फेज आणि फेज डिफरन्स यामध्ये काय फरक आहे हे आपण बघूया. Let x axis be the reference axis, so phase of the alternating current at the instant A is phi equal to 0. लक्षात द्या याच्यामधला जो अँगल याला आपण काय म्हटलेलं आहे, फाय. सपोज बघा या इथं नेक्स्ट याच्यावर ए पॉईंट आहे, इथं तुमचा अल्टरनेटिंग करंट काय आहे, झिरो. आणि हा जो फाय आहे कारण सर्क्युलर मोशनमध्ये तो फायसुद्धा काय आहे, झिरो आहे. बघा, while the phase of current at the instant B is the angle phi through which the phasor has traveled, measured from the reference axis that is x-axis. In general, the phase phi of an alternating quantity varies from phi to 0 and 0 to phi, that is 0 to 2 pi, means 0 to 360 degree. आता याचा अर्थ काय बघा, की ज्या पद्धतीने हा अल्टरनेटिंग करंट हा मूव होणार आहे तर त्याच पद्धतीने हा फेजरसुद्धा अँटी क्लॉकवाईज काय होणार आहे, रोटेट होणार आहे. म्हणजे इथं झिरो आहे, इथं आपण याला म्हणतो π/2, हा पाय, हा 3π/2 आणि हा 2π. 2π म्हणजे 360. 0 आणि 360 सेम झालेले आहे. तर जसजसा हा करंट इन्क्रीज होतो डिक्रीज होतो तसा इथं फेजरचा हा जो फाय आहे हा अँगल काय होतो, चेंज होतो.
तर याच्यात 3 केसेस दिलेल्या आपल्याला, त्या घेऊया. केस 1 5 0, म्हणजे थोडक्यात बघा तुमचा अल्टरनेटिंग करंट इथं 0 आहे ॲट पॉईंट ए, म्हणजे हा अँगलसुद्धा काय असणार आहे 0. वेन फेज ऑफ अल्टरनेटिंग क्वांटिटी 0, इट इज स्टँडर्ड प्युअर सायनोसायडल क्वांटिटी हॅज इन्स्टंटेनियस व्हॅल्यू 0 ॲट टी इक्वल टू 0. तिथं करंटची जी व्हॅल्यू असणार आहे ती काय असणार आहे 0. म्हणजे या इथे पण तुम्हाला दिलेलं आहे बघा फेज डायग्राम. फेज म्हणजे बघा हा जो ओ बी पूर्ण ओ एवर आहे, आणि इथं व्होल्टेज किंवा करंट हे काय आहे टी इक्वल टू 0, आणि याचा जर ई इज इक्वल टू ई एम साईन ओमेगा टी ॲट फेज फाय इक्वल टू 0. चला पुढचं आहे बघा पॉझिटिव्ह फेज फाय. वेन फेज ऑफ एन अल्टरनेटिंग क्वांटिटी इज पॉझिटिव्ह, इट मीन्स दॅट क्वांटिटी हॅज सम पॉझिटिव्ह इन्स्टंटेनियस व्हॅल्यू ॲट टी इक्वल टू 0. तर बघा यामध्ये काय होणार आहे, समजा टी इज इक्वल टू 0 असताना समजा ही क्वांटिटी, हा अल्टरनेटिंग करंट कुठे आला बी या पॉईंटला आलेला आहे. तर इथं बघा हा जो फेस आहे काय आहे पाय, तर फायची व्हॅल्यू काय आहे ओमेगा टी. तर बघा इथं फेज डायग्राम दिलेली आहे, इथं याने एक्स ॲक्सिसचे हा एक अँगल केलेला आहे, हा पॉझिटिव्ह फेज म्हणायचा अपवर्ड डिरेक्शनला, आणि या इथं करंटची व्हॅल्यू बघा काहीतरी नॉट इक्वल टू 0, बरोबर आहे, असं असू शकतं. तिसरं आहे बघा निगेटिव्ह फेज. वेन फेज ऑफ ॲन अल्टरनेटिंग क्वांटिटी इज निगेटिव्ह, इट मीन्स दॅट क्वांटिटी हॅज सम निगेटिव्ह इन्स्टंटेनियस व्हॅल्यू ॲट टी इक्वल टू 0. सपोज बघा फेज हा असा डाऊनवर्डला असेल, अँगल हा निगेटिव्ह असेल, तुम्हाला माहिती आहे खाली डाऊनवर्डला हा निगेटिव्ह असतो, तर त्यावेळेस हा जो फेज याला आपण निगेटिव्ह फेज म्हणतो. अँड ॲट टी इक्वल टू 0 यावेळेस तुमचा जो करंट असणार आहे तो कसा असणार आहे निगेटिव्ह असणार आहे. तर अशा ह्या 3 शक्यता या इथं त्यांनी वर्तवलेल्या आहेत. पुढचा पॉईंट घ्यायचा आपल्याला फेज डिफरन्स. द डिफरन्स बिटवीन द फेज ऑफ टू अल्टरनेटिंग क्वांटिटी इज कॉल्ड फेज डिफरन्स. समजा टू अल्टरनेटिंग क्वांटिटी, एकाच कंडक्टरमधून टू अल्टरनेटिंग करंट पास होत आहे, आणि त्यांच्यामधला जर काही फेज हा चेंज असेल, आता तुम्हाला लक्षात आलं, तर याला आपण काय होणार आहे त्याचा रिझल्टंट तुम्हाला फेज डिफरन्स मिळणार आहे. सर्वात पहिल्यांदा बघायचं आपल्याला झिरो फेज डिफरन्स, दॅट इज इन फेज, फक्त ह्या फेजमध्ये. कन्सिडर टू अल्टरनेटिंग क्वांटिटीज मीन्स टू अल्टरनेटिंग करंट हॅव्हिंग सेम फ्रिक्वेन्सी, फ्रिक्वेन्सी सेम आहे, म्हणजे त्यांचे नंबर ऑफ सायकल इन सेकंड सेम आहे, त्यांची फ्रिक्वेन्सी एफ हर्ट्झ आहे, हॅव्हिंग डिफरंट मॅक्सिमम व्हॅल्यू, फक्त एक असा लोने चाललेला आहे आणि एक बघा हाय फेजने चाललेला आहे, बरोबर आहे. सो ई इज इक्वल टू ई एम साईन ओमेगा टी. सपोज हा जो फेज आहे, हा करंट, हा पण ई त्याचं व्होल्टेज मानलं ई एम साईन ओमेगा टी, अँड आय इज इक्वल टू आय एम साईन ओमेगा टी, वेअर ई एम इज ग्रेटर दॅन आय एम. द फेज या इथं काय होणार, तर इथं बघा वेन सच अ फेज डिफरन्स बिटवीन द टू अल्टरनेटिंग क्वांटिटी इज 0. इथं जर बघितलं तर दोघांचा फेज सेम आहे, म्हणजे इथं पण याची पाय बाय टूला मॅक्सिमम व्हॅल्यू, इथं सुद्धा पाय बाय टूला मॅक्सिमम व्हॅल्यू. वी कॅन से दॅट द फेज ऑफ व्होल्टेज ई विल बी सेम ॲज फेज ऑफ आय. व्होल्टेज आणि आय हा करंट, इथं दोघांचा फेज कसा आहे सेमच आहे. द डिफरन्स बिटवीन द फेज ऑफ टू क्वांटिटी 0 ॲट दॅट इन्स्टंट, आणि म्हणून इथं जो फेज डिफरन्स आहे हा काय असणार आहे 0 असणार आहे. नेक्स्ट पॉईंट घ्यायचा आपल्याला लॅगिंग फेज डिफरन्स. नाव वेन ई एम एफ ई इज ॲट 0 व्हॅल्यू, द करंट आय हॅज सम निगेटिव्ह व्हॅल्यू ॲज शोन इन फिगर. तर बघा ई एम एफ इथं बघा हा जो ई एम एफ आहे, सपोज व्होल्टेज 0 आहे, परंतु 0 असताना सुद्धा इथं करंटची व्हॅल्यू हा काय आहे निगेटिव्ह आहे, म्हणजे काही निगेटिव्ह करंट हा काय होतं आहे फ्लो होतं आहे. दस देअर एक्झिस्ट अ फेज डिफरन्स फाय बिटवीन द टू फेजर. मग याच्यामध्ये फाय हा अँगल प्रोड्यूस होतो. नाव ॲज द टू आर रोटेटिंग इन अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन, वी कॅन से दॅट करंट इज फॉलिंग बॅक विथ रिस्पेक्ट टू व्होल्टेज. इथं जर बघितलं आपण अँटी क्लॉकवाईज डिरेक्शननी रोटेट केलं तर करंट
हा नेहमी EMF पेक्षा कसा असणार आहे, कमी. फॉलिंग बॅक ॲट ऑल द इन्स्टंट बाय अँगल फाय, जो अँगल फाय असेल त्याप्रमाणे. दिस इज कॉल्ड ॲज अ लॅगिंग फेज डिफरन्स. याला म्हणायचं लॅगिंग फेज डिफरन्स. द करंट I इज सेट टू लॅग द व्होल्टेज E बाय अँगल फाय. हा जो करंट आहे I हा नेहमी EMF पेक्षा हा कमी असणार आहे. आणि कितीने कमी असणार आहे, तर तो असणार आहे फायने. लक्षात घ्या, ही डायग्राम नीट बघा. इथे बघा, हा EMF आणि हा करंट. EMF 0 असताना सुद्धा निगेटिव्ह करंट या इथं सांगितलेले. मग इथं त्यांनी दिले E इज इक्वल टू EM साईन ओमेगा टी, I इज इक्वल टू IM साईन ओमेगा टी मायनस फाय. I हा फायने कमी असणार आहे म्हणून ते मायनस साईन आलेलं आहे. आणि I इज सेट टू लॅग E बाय अँगल फाय. I हा करंट नेहमी फाय अँगलने कमी असणार आहे. नेक्स्ट आहे बघा लीडिंग फेज डिफरन्स. आता लीडिंग फेज डिफरन्समध्ये काय बघा, इट इज पॉसिबल टू प्रॅक्टिस दॅट करंट I मे हॅव सम पॉझिटिव्ह व्हॅल्यू वेन व्होल्टेज E इज 0. बघा हा EMF आहे. व्होल्टेज 0 असताना सुद्धा करंटची काहीतरी पॉझिटिव्ह व्हॅल्यू. कितीने पॉझिटिव्ह व्हॅल्यू आहे, फायने पॉझिटिव्ह व्हॅल्यू. मग आता आपल्याला माहिती आहे E इज इक्वल टू EM साईन ओमेगा टी. आणि मागच्या वेळेस करंट निगेटिव्ह होता म्हणून आपण मायनस फाय घेतला. आता करंट पॉझिटिव्ह आहे म्हणजे व्होल्टेजपेक्षा जास्त आहे म्हणून IM साईन ओमेगा टी प्लस फाय. आणि इथं हा जो करंट आहे हा व्होल्टेजपेक्षा नेहमी फायने कसा असणार आहे, जास्त असणार आहे. म्हणून याला काय म्हटलेलं आहे, लिडिंग फेज डिफरन्स. 3 पॉईंट लक्षात घ्या. 0 फेज डिफरन्स, लॅगिंग मिस लॅग म्हणजे कमी फायने आणि लिडिंग म्हणजे जास्त फायने. पुढचं आहे बघा मॅथमॅटिकल रिप्रेझेंटेशन ऑफ फेजर. त्याचे 2 प्रकार आहे, पोलर कोऑर्डिनेट सिस्टीम आणि रेक्टँग्युलर कोऑर्डिनेट सिस्टीम. कन्सिडर अल्टरनेटिंग करंट गिवन बाय I इज इक्वल टू IM साइन ओमेगा टी, where IM is a maximum current, phase is a phi. The phase phi is always measured with respect to positive x direction. बघा हा जो फेज फाय आहे हा नेहमी आपण पॉझिटिव्ह एक्स डिरेक्शननी मेजर करतो. While representing this phasor by polar system, it is represented by R and phi. ज्यावेळेस आपण पोलर कोऑर्डिनेट सिस्टीम घेतो म्हणजे ही सर्कलमध्ये, त्यावेळेस हा जो मॅग्निट्यूड आहे ही झाली रेडियस म्हणजे R इज इक्वल टू IM आणि हा काय झाला, फाय झालेला आहे. बरोबर आहे. तर ह्या पद्धतीने ही पोलर कोऑर्डिनेट सिस्टीम आहे R अँड फाय. द पॉझिटिव्ह फाय इज मेजर्ड इन अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन व्हाईल निगेटिव्ह फाय इज मेजर्ड इन क्लॉकवाईज डिरेक्शन. आपल्याला माहिती आहे की फेजर जर अँटी क्लॉकवाईज मूव्ह होत असेल तर त्याला आपण पॉझिटिव्ह घेतो आणि क्लॉकवाईज मूव्ह होत असेल तर निगेटिव्ह. मग पोलर रिप्रेझेंटेशनला इथं 2च क्वांटिटी घ्यायची, कोणती, R अँड फाय. एवढंच आहे. अँटी क्लॉकवाईज असेल तर तो प्लस असेल आणि क्लॉकवाईज असेल तर तो मायनस असेल. प्रॅक्टिकली इन्स्टेड ऑफ R इज इक्वल टू IM, प्रॅक्टिकली तुम्ही आरच्या ठिकाणी IM RMS व्हॅल्यू इज यूज इन मॅग्निट्यूड R. तर ही एक सिस्टीम झाली. हे इथं दिलेलं आहे बघा, इफ E इज इक्वल टू EM साईन ओमेगा टी प्लस ऑर मायनस फाय, देन पोलर फॉर्म. याचं पोलर फॉर्ममध्ये कसं करणार, सो E इज इक्वल टू E अँगल प्लस ऑर मायनस फाय वेअर E इज RMS व्हॅल्यू आणि RMS व्हॅल्यू कशी काढणार, EM अपॉन √2. नंतर आपल्याला पुढचं बघायचं आहे रेक्टँग्युलर कोऑर्डिनेट सिस्टीम म्हणजे एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस. तर सपोज या इथे बघा हा एक तुमचा R आहे, बरोबर आहे, किंवा एक इथं कॉम्पोनंट म्हणूया. त्याचा जो वेक्टर फॉर्म घेतलं तर एक्स ॲक्सिसला येणार आहे हा करंट आहे सपोज, तर IM कॉस फाय आणि इथं काय येणार आहे IM साईन फाय हे येणार आहे, बरोबर आहे. मग आता याचं जर व्हेक्टर नोटेशन जर घेतलं, रेक्टँग्युलर रिप्रेझेंटेशन ऑफ व्हेक्टर नोटेशन, तर इथं एक्स ॲक्सिसची जी मॅग्निट्यूड असणार आहे ती XI आपण म्हणूया आणि वाय ॲक्सिसची जी मॅग्निट्यूड असणार आहे त्याला YJ हे असं म्हणणार आहोत आपण. आणि या इथं जेची व्हॅल्यू, द मॅथमॅटिकल व्हॅल्यू ऑफ ऑपरेटर J इक्वल टू √-1, बट इन फेजर रिप्रेझेंटेशन मल्टिप्लिकेशन बाय J इंडिकेट्स द रोटेशन थ्रू 90 डिग्री. आपण पुढे प्रॉब्लेममध्ये बघणार. आता पुढे बघायचं पोलर
टू रेक्टँग्युलर कन्व्हर्शन. पोलरचं रेक्टँग्युलर कन्व्हर्शनमध्ये कसं करणार, तर बघा ही एक्स आहे, हा वाय आहे, याला आर मानलेलं आहे आणि आपला अँगल आहे फाय. मग अशीच बघितलं की ज्यावेळेस हा वेक्टर असेल तर एक्स कॉम्पोनंट असतो आर कॉस फाय, वाय कॉम्पोनंट असतो आर साईन फाय. मग रेक्टँग्युलर कॉम्पोनंट आपण बघा आत्ताच इक्वेशन घेतलं कोणतं, एक्स प्लस ऑर मायनस वाय जे, म्हणजे एक्स म्हणजे कोण, आर कॉस फाय आणि वाय म्हणजे आर साईन फाय जे. ओके. पुढे बघा रेक्टँग्युलर टू पोलर कन्व्हर्शन. तर रेक्टँग्युलरचं पोलरमध्ये जर तुम्हाला कन्व्हर्शन करायचं आहे तर आपण हा फॉर्म्युला घेतला आहे एक्स प्लस वाय जे, हा गिवन आहे. तुम्हाला आरची व्हॅल्यू काढायची, मॅग्निट्यूडची व्हॅल्यू काढायची, तर एक्स ॲक्सिसची व्हॅल्यू माहिती आहे, वाय ॲक्सिसची व्हॅल्यू माहिती आहे. तर आर इज इक्वल टू काय येणार, अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर. नंतर थिटा, तर आपण बघा टॅन थिटा काय घेतो, टॅन थिटा घेतो वाय अपॉन एक्स, आणि म्हणून थिटा इज इक्वल टू टॅन इनवर्स वाय अपॉन एक्स. जर तुम्हाला तो फेजर काढायचा असेल तर हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. आणि पोलर रिप्रेझेंटेशनमध्ये आपण काय घेतो, आर अँगल फाय. मग आरची व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर, आणि फायची व्हॅल्यू आपण काय घेतो, टॅन इनवर्स वाय अपॉन एक्स. तर बघा अशा पद्धतीने ह्या आपल्याला महत्त्वाच्या गोष्टी दिलेल्या आहेत. बाकीचं आपण प्रॉब्लेममध्ये घेऊ.